त्यांना आम्हाला धडा शिकवायचाच होता. त्याने आमच्यावर पोलीस घातले, आम्हाला रात्री कुठे 11 पर्यंत कुठेतरी डांबून ठेवलं. दुसऱ्या दिवशी सकाळी खटला झाला आणि 10 दिवस आम्ही सेंट्रल जेलमध्ये होतो. त्या जेलने माझं सगळं आयुष्य, खरं म्हणजे आयुष्याचं सगळं चित्रच बदललं. कारण डावीकडे 2 खून केलेले मनुष्य, उजवीकडे 3 खून केलेले मनुष्य, जिथे फाशी देणार ती जागा बघितली, ज्यांचे जाना देणार त्यांच्याशी बोललो, तिथलं करप्शन बघितलं, तिथलं 52 पत्ती रोजचं खाणं बघितलं, तिथलं भयानक परिस्थिती जी आहे ती परिस्थिती मी बघितली. आणि खरं म्हणजे मी स्वतःशी विचार केला, याला कोणी भित्रेपण म्हणू शकेल, काही म्हणू शकेल, किंवा आपण आणखीन 5-7 वेळा जेलमध्ये जाऊ शकू, आणखीन 5-7 वर्ष पण इथे राहू शकू, आपण या सगळ्या सहन करू शकू, पण आपण आयुष्यभर हे करू शकू का? कारण समजा 5-7-8-10 समजा वर्षानंतर असं वाटलं की आपल्याला आता हे जमणार नाही आहे, तर तेव्हा मात्र आपल्याला परत येण्याचा मार्ग मोकळा नसेल. हे मी स्वतःशी विचार केला. आणि माझ्यापेक्षा इतर माणसं मात्र जास्त कमिटेड असल्यामुळे ते थांबले असतील कदाचित, अर्थात कालांतरात सगळेच परत आले. अच्छा, तुला काय जाणवतं, म्हणजे शहाद्यातली ती झोपडी आणि मॅनहॅटनमध्ये कुठल्या तरी आधी 70व्या मजल्यावरची तुझी एक एक्झिक्युटिव्हची मिटिंग किंवा बोर्डची सभा, काय तुला हे डील करताना तुझ्या मनामध्ये काय असतं? नाही, खरं म्हणजे मी दोन्हीकडे तितकाच ऍट होम असतो. ऍट होम ठीक आहे, पण काय जाणवतं, ही जी तफावत आहे, ही जी विषय अजूनही आहे ना तफावत. नाही, मला स्वतःला आजच्या परिस्थितीच्या विषयी असंच वाटतं की आज आपल्याकडे जो चमको प्रकार चाललेला आहे, मी आज आता स्वतः मी आयटी सीईओ 20-25 वर्ष राहिलो, सीईओचे पगार दरवर्षा 1-2 कोटी वाटेल ते, पण त्यामुळे माझ्या स्वतःची उन्नती झाली आहे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीमध्ये. पण मला स्वतःला असं वाटतं की अजून सामान्यातल्या सामान्य माणसाची प्रगती झालेली नाही. एवढंच कशाला, अमेरिकेमध्ये सुद्धा लोअरमोस्ट 60% लोकांचं रिअल इन्कम वाढलेलं नाही आहे. बिल गेट झाला, हे झाला, ते झालं, आणि आपल्याकडल्या सगळ्या जर्नलिस्ट पासून लेखकांपासून सगळ्या लोकांना चमको मॉल झाले, हे झाले, याच्याकडे किती संपत्ती आहे, याच्याकडे म्हणजे मला नारायण मूर्ती मोठे वाटतात की फक्त संपत्तीमुळे नाही, तो माणूस म्हणून मोठा आहे आणि तो टेक्निकली फार चांगला माणूस आहे म्हणून मला मोठे वाटतं. पण आजकाल लोकांना नुसतं तो जगातला 4th मोठा मनुष्य, 5th सुपर पॉवर सुपर. आणि पण तू आता एक अत्यंत महत्वाचं विधान केलंस, म्हणजे ते मला समजून घ्यायचं आहे. तू म्हणालास अमेरिकेत सुद्धा 60% लोकांची परिस्थिती सुधारलेली नाही आहे, तळातलं 1970 ते 1970 रिअल इन्कम वाढलेलं नाही आहे, हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि आपल्याकडे तर आणखी अर्जुन सेनगुप्तांचा रिपोर्ट आपल्याला माहिती आहे की 77% लोक अजून दर डोई दर माणशी 20 रुपयाच्या खाली राहतात. माझ्यामध्ये लाजिरवाणी गोष्ट आहे. एका बाजूला आयटी आणि सुपर पॉवर, तर सगळ्यांची जेव्हा परिस्थिती सुधारेल, आणि अमर्त्य सेन म्हणतात तसं, म्हणजे शिक्षण आरोग्य ह्याच्याकडे जेव्हा आपण लक्ष देऊ आणि प्रत्येकाला रोजगार हमी शिक्षण आरोग्य नक्की खात्री होईल की माणूस जनावरासारखं जगणार नाही. मग एकाकडे सायकल आहे, एकाकडे मर्सिडीज आहे, एकाकडे एका 2 खोल्यांची जागा आहे, एकाकडे बंगला आहे, तुझं चालेल. विषमता कमी झाल्याशिवाय काही होणार नाही. मला विषमता चालेल खरं, म्हणजे बरं का, मला विषमते का, पण मला सांग, एक काळ होता जेव्हा तुझ्यासारखे लोक असतील, तुझी पिढी माझ्या आधीची पिढी किंवा माझी पिढी असं मानत होते की एक दिवस ही विषमता नष्ट होईल. आज मला असं वाटतं की जगामध्ये विषमता पूर्णपणे नष्ट होणं कधीच शक्य नाही, त्यासाठी प्रयत्न करायला हवे. पण ही विषमता राहून सुद्धा आपल्याला एक बरं जग नाही का निर्माण? अगदी 100% म्हणजे पर्यायी जग शक्य आहे याच्यावर माझा विश्वास आहे. आज आपल्याला ते सांगण्यात येते ते मी त्याला टिना म्हणतात, देर इज नो ऑल्टरनेटिव्ह. मार्गरेट थॅचर आणि रेगननी ते पॉप्युलर केली आणि आज पोपट पंची करत लोक, आता शक्यच नाही, आता जे जग आहे आपण बदलणार कसं, तर माझ्यामध्ये चूक आहे. आत्ताचं जे डेव्हलपमेंटचं जे मॉडेल आहे ना आपलं, ते म्हणजे हेवी कॉन्सन्ट्रेशन ऑफ हेवी इंडस्ट्रीज, प्रचंड पोल्युशन वाढवणाऱ्या, प्रचंड एनर्जी इनएफिशियंट. मी दोन मॉडेल, एक गांधीजींचा चरखा ज्याला एनर्जी लागतच नाही, हाताचीच पॉवर, त्या एम्प्लॉयमेंट ओरिएंटेड, एनर्जी एफिशियंट आणि पण त्यामुळे प्रॉडक्टिव्हिटी कमी, आणि दुसरं भयंकर कॉन्सन्ट्रेशन एनर्जीचं, प्रचंड कॉन्सन्ट्रेशन पोल्युशनचं आणि इंडस्ट्रीचं, ऑटोमेशन भयंकर, त्यामुळे एम्प्लॉयमेंट भयंकर कमी. हा जो प्रकार त्या मध्ये कुठेतरी आपल्याला अप्रोप्रिएट टेक्नॉलॉजी ला म्हणायचं की नाही वेगळा मुद्दा आहे, पण चांगला अशा तरी टेक्नॉलॉजी वापरता येईल की जो जी लोकांना वापरणं शक्य आहे. आज कसं, आजचं म्हणजे बाजारपेठेला हवाय तुम्हाला जमत नाही ना, तुम्ही त्यात बसू शकत नाही. एक उदाहरण सांगतो, आपल्याकडे 57% मला माहिती आहे, 50% वरती सर्व्हिस सेक्टर, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी, कॉल सेंटर, बीपीओ, नंतर बँकिंग, इन्शुरन्स, एंटरटेनमेंट आणि ट्रॅव्हल टुरिझम, जेट एअरवेज वगैरे, या सगळ्यामध्ये मला एक सांगा, हे 77% अर्जुन सेनगुप्तांनी सांगितलेले लोक आहेत का, 60-70 खेड्यातले लोक आहेत, शहरातले जे अनऑर्गनाइज लोक आहेत त्यांना इंग्लिश बोलता येत नाही, अमेरिकन ऍक्सेंट तर सोडाच, शिक्षण पण नाही 57% लोकांकडे, ह्यांना हा सेक्टर मुक्त यामध्ये येणंच शक्य नाही आहे. आणि हाच जर का वाढता सेक्टर असेल इकॉनॉमीमध्ये, तर आपल्याला मेजॉरिटी लोकांना यात सामावूनच घेणं शक्य नाही. हा माझा मुद्दा आहे, माझा ग्रोथला विरोध नाही, माझा विषमता म्हणजे सर्वांगीण विकास असा सर्व मी इन्क्लुझिव्ह जे आपण मनमोहन सिंग जे म्हणतात ते होत नाही आणि ते झालं पाहिजे.
मला तुझ्या खासगी आयुष्याकडे यायचं. तुझ्या खासगी आयुष्याकडे पाहताना असं वाटतं की एका बाजूला तू शहादा अनुभवलंस, जेलमध्ये गेलास, दुसऱ्या बाजूला तू जगातल्या मोठ्या कंपन्यांचा सीईओ होतास, म्हणजे पण त्याचबरोबर तुझं खासगी आयुष्य तुझ्या मुलांनी निहारनी बदलून टाकलं, हे कसं झालं सांग. ते असं झालं की मी म्हणजे हे सगळं पटनीमच्या अगोदरचा काळ आहे. म्हणजे पहिली 10 वर्ष मी ऍप्लिकेशन सॉफ्टवेअरमध्ये काम केलं होतं. पण कम्प्युटरमध्ये 2 भाग असतात, एक सिस्टम सॉफ्टवेअर आणि दुसरा ऍप्लिकेशन सॉफ्टवेअर. आणि मी कम्प्युटर सायन्स की केलेलं नव्हतं, मी खरं केमिकल इंजिनिअरिंगचं कसं केलं मी सांगितलं. आणि पटनीत जेव्हा मी लागलो तर नारायण मूर्तीने पटनी सोडून इन्फोसिस चालू केली, तर त्याच खुर्चीवर मी बसलो काही दिवसातच. म्हणजे इनफॅक्ट त्यांना नारायण मूर्तींच्या जागेवर त्याच खुर्चीवर काही दिवसात. तुम्हाला ऍप्लिकेशन सॉफ्टवेअर येत होतं पण सिस्टम सॉफ्टवेअर येत नव्हतं. आणि पटनीमध्ये 80% काम सिस्टम सॉफ्टवेअरचं होतं. आणि मला ते काही जमेना. आणि तेच जमेना म्हटल्यानंतर पुन्हा तसंच, म्हणजे इंग्लिशचं झालं, मॅन्युफॅक्चरिंग झालं, अकाउंटिंगचं झालं, तसंच चौथा हा एक चॅलेंज उभा राहिला. पण हा सगळ्यात मोठा चॅलेंज होता, कारण 6-6 वर्ष फुल टाईम ज्यांनी केलं ते मला काही दिवसात करायचं होतं. आणि मी त्यांना असं सांगू शकत नव्हतो, बाबा मला 2-3 वर्ष द्या, मी शिकून येतो आणि पुन्हा तुमचा मॅनेजर होतो, असं काही मला सांगता येणं शक्य नव्हतं. आणि त्याच वेळेला माझ्या मुलाला ऑटिझम झाला हे लक्षात आलं. म्हणजे मला एका बाजून कळत होतं की आपल्याला हा जॉब सोडावा लागतो आता, आणि हा जर का सोडावा, जॉब सोडण्याचं मला दुःख नव्हतं, पण मला नामुष्कीने पुन्हा तोच की मला हे येत नाही म्हणून सोडणं हे मला शक्य नव्हतं. आणि त्यावेळेला माझ्या मुलाला ऑटिझम झाला हे लक्षात आलं. ऑटिझम म्हणजे स्वतः गुंतणं, ऑटो म्हणजे सेल्फ. आणि मग त्याच्यावर रेन मॅन नावाचा सिनेमा आला होता, की ती मुलं स्वतः एवढी गुंतलेली असतात. ह्या ब्रेन डॅमेजची एक केस असते. 1943 साली कॅनर, डॉक्टर कॅनरने पहिल्यांदा शोधून काढलं, त्याची 9 लक्षणं मांडली वगैरे. ती मुलं स्वतः गुंतलेली असतात, ते स्वतः इकडनं तिकडे सारखी फिरतात, ते हायपर ऍक्टिव्ह असतात, त्यात अटेन्शन डेफिसिट असतं ते वगैरे. आणि ते जेव्हा मला लक्षात आलं, आणि त्यावेळेला खरं म्हणजे मला सगळी व्यसनं होती, म्हणजे सिगरेट ड्रिंक सगळी व्यसनं आणि पुरेपूर भरपूर होती, की त्यात मी बुडून गेलेलो होतो. पण त्यावेळी निहारचा हा प्रश्न आला. आणि मग निहारचा प्रश्न आला, मी डॉक्टर राजेंद्र बर्व्यांना विचारलं, ते म्हणलं मला ऑटिझम आहे असं वाटतंय. मला काय वाटलं ऑटिझम, 2-4 गोळ्या घेऊन तो जाईल. आणि त्याचवेळी आनंद नाडकर्णीची कन्सल्टिंग रूम शेजारीच होती, त्याला येता येता विचारलं, त्याला सांगितलं नाही मी माझ्या मुलाविषयी, मी निहारच्या विषयी मी बोलतोय म्हणून, की अरे ऑटिझम म्हणजे काय. तर तो म्हणाला अरे ही मुलं सोशिएबल.